डे 8 श्रीराम। ओम नमो जी गणनायका सर्वसिद्धि फलदायका अज्ञान भ्रांति छेदका बोधरूपा आता वंदीन वेद माता श्री शारदा ब्रह्मसुता शब्दमूळ वागदेवता महामाया आता सद्गुरु वर्णवेना जेथे माया स्पर्शो सकेना ते स्वरूप मज अज्ञाना काय कळे आता वंदीन सज्जन जे परमार्थाचे अधिष्ठान जयाचेची गुह्य ज्ञान प्रगटे जनी आता वंदू श्रोते जन भक्त ज्ञानी संत सज्जन विरक्त योगी गुणसंपन्न सत्यवादी आता वंदू कवीश्वर जे शब्द सृष्टीचे ईश्वर ना तरी हे परमेश्वर वेदावतारी आता वंदू सकळ सभा जये सभेसी मुक्ती सुलभा जेथे स्वये जगदीश उभा तिष्ठ तू भरे आता स्तऊ हा परमार्थ जो साधकांचा निज स्वार्थ ना तरी समर्थामध्ये समर्थ योग हा धन्य धन्य हा नरदेहो येथील अपूर्वता पाहो जो जो की जे परमार्थ लाहो तो पावे सिद्धी ते श्रीराम। समर्थ स्तुती। समर्थांच्या पदयात्रेत त्यांनी संपूर्ण भारतभर जागोजागी अल्प निवास करून जनसमुदाय संघटित केला, जनजागरण केले, बाल व तरुणांना सूर्यनमस्कार शिकविले, बलोपासनेचे धडे दिले, मुमुक्षु व साधकांना रामोपासना सांगून अनुग्रह दिला, शक्ती भक्तीची अर्थात धर्मकारण व समाजकारणाची तसेच राजकारणाची सांगड घालून देशभरात 1100 मठांची स्थापना केली। तेथे मठाधिपती म्हणून योग्य शिष्यांची नियुक्ती केली, ज्यात विरक्त पुण्यशील अशा विधवा महिलांचाही समावेश होता। श्रीराम। दासबोध विचार। काय बोलिले जे येथ 1:1:1 येथे बोलिला विशद भक्ती मार्ग 1:1:2 दासबोधातील दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर देताना समर्थ विशद हे विशेषण वापरतात, ज्याला अनेक अर्थ आहेत। विशद म्हणजे विस्तारपूर्वक, व्यापक, अनुकूल, स्पष्ट, शांत, अप्रतिम, निर्मळ, निश्चिंत, शुद्ध, सुंदर असा जो भक्ती मार्ग आहे तोच या ग्रंथात सांगितलेला आहे। किंबहुना वास्तविक भक्ती हा मनुष्य जीवनाचा गाभा आहे। भक्ती इज द कोर ऑफ ह्यूमन लाइफ। श्रीराम। प्रश्नमंजुषा। कालची उत्तरे। समर्थांनी देवधर्म व देशासाठी देशाटन केले। भक्ती 9 प्रकारच्या असतात। श्रीमद भगवद्गीता परमात्म्याला वंदन करून म्हटली जाते। ओम श्री परमात्मने नमः। आजचे प्रश्न। समर्थांनी देशात किती मठांची स्थापना केली? मनुष्य जीवनाचा गाभा कोणता? श्रीमद भगवद्गीता कोणाच्या प्रश्नाने सुरू होते? शुका सारिखे पूर्ण वैराग्य जाचे वशिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा। जय जय रघुवीर समर्थ।